या व्हिडिओ मध्ये आपण विंडो मध्ये टास्क मॅनेजर चा वापर कसा करावा याची माहिती घेऊ। टास्क मॅनेजर उघडण्यासाठी कंट्रोल अल्ट आणि डिलीट कीबोर्ड वरील ही तीन बटणे एकाच वेळी दाबल्यास टास्क मॅनेजर उघडू शकतो, पण यामध्ये एक काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे कंट्रोल अल्ट डिलीट या कीज दोन वेळ दाबल्यास कॉम्प्युटर रिस्टार्ट होतो, त्यामुळे याची काळजी घ्यावी। टास्क मॅनेजर उघडण्यासाठी स्टार्ट बटणावर क्लिक करून त्यानंतर रन क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो उघडतो, त्यामध्ये TASKMGR असे लिहून एंटर बटन दाबल्यास किंवा ओके बटन दाबल्यास टास्क मॅनेजर उघडतो। विंडोचा टास्क मॅनेजर स्क्रीनवर दिसत असलेल्या चित्राप्रमाणे दिसतो, यामध्ये वेगवेगळे टॅब्स दिलेले आहेत। त्यापैकी पहिला टॅब हा ॲप्लिकेशन्स या नावाचा आहे। या टॅबमध्ये तुमच्या संगणकावर यावेळी चालू असलेल्या प्रोग्राम्सची नावे दिसून येतात, तसेच त्यांचे स्टेटस रनिंग असे दिसून येते। टास्क मॅनेजरमध्ये दुसरा टॅब हा प्रोसेसेस नावाचा आहे। यामध्ये विंडो ज्यावेळी चालू होतो त्यावेळी विंडोमध्ये विंडो चालण्यासाठी आवश्यक असलेल्या वेगवेगळ्या प्रोसेसेसची नावे दिसून येतात। यापैकी बहुतांश प्रोसेसेस हे मायक्रोसॉफ्ट विंडोचा भाग असतात, तर त्यापैकी काही प्रोसेसेस हे नंतर इन्स्टॉल केलेल्या प्रोग्राम्सच्या एक्झिक्युटेबल्सची नावे असतात। जर तुम्हाला तुमच्या संगणकावर व्हायरस नाही असे निश्चित रीतीने जाणून घ्यायचे असेल, तर ही जागा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे। तुम्हाला प्रोसेसेस टॅबमध्ये दिसत असलेल्या प्रत्येक प्रोसेसचे नाव आणि ती प्रोसेस कुठल्या प्रोग्रामचा भाग आहे हे प्रथम दृष्ट्या माहीत असणे आवश्यक आहे, कारण बहुतांश व्हायरस जेव्हा एखाद्या व्हायरसची एक्झिक्युटेबल तुमच्या संगणकावर कार्यरत असते त्यावेळी ती एक्झिक्युटेबल तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल। टास्क मॅनेजरच्या प्रोसेसेस टॅबमध्ये दिसत असलेली एक्झिक्युटेबल ही एखाद्या प्रोग्रामचा भाग आहे किंवा ती एखादी व्हायरस फाईल आहे हे माहीत असण्यासाठी तुम्हाला संगणकावरील प्रत्येक प्रोसेसची तोंड ओळख असणे आवश्यक आहे। जर तुम्हाला यामध्ये एखादी शंकास्पद प्रोसेस आढळून आल्यास ती प्रोसेस माउस पॉइंटरचा वापर करून सिलेक्ट करून त्यानंतर एंड प्रोसेस हे बटण दाबल्यास तुम्ही ती प्रोसेस थांबवू शकता। प्रोसेस थांबवणे म्हणजे हार्ड डिस्कवरील फाईल डिलीट करणे नव्हे, प्रोसेस थांबल्यानंतर केवळ तो प्रोग्राम रन होण्याचा थांबतो। त्यानंतर जर ती शंकास्पद प्रोसेस असेल तर विंडोच्या शोध यंत्रणेचा म्हणजे सर्च युटिलिटीचा वापर करून हार्ड डिस्कवर त्या फाईलीचा शोध घ्यावा आणि त्यानंतर हार्ड डिस्कवरून ती शंकास्पद फाईल काढून टाकावी। तर अशा रीतीने विंडोच्या टास्क मॅनेजरचा वापर करून तुम्ही व्हायरसच्या फाईली शोधू शकता आणि काढून टाकू शकता। काही व्हायरस हे विंडोच्या फाईलींची नावे वापरतात, त्यामुळे एखादी फाईल ही खरोखरच विंडोची फाईल आहे किंवा ती व्हायरस फाईल आहे हे जाणून घेण्याचा मार्ग म्हणजे त्या फाईलीचे हार्ड डिस्कवरील स्थान जाणून घेणे होय। विंडोमधील प्रत्येक प्रोसेसचे हार्ड डिस्कवरील स्थान हे निश्चित असते, तर व्हायरसच्या फाईल ह्या नॉन डिफॉल्ट लोकेशन्स म्हणजे ज्या ठिकाणी विंडोची फाईल नाही अशा ठिकाणी बनवलेली असते। हार्ड डिस्कवरील त्या फाईलीच्या स्थानाचा वापर करून तुम्ही त्या फाईलीचा खरेखोटेपणा जाणून घेऊ शकता। टास्क मॅनेजरमधील प्रोसेसचे हार्ड डिस्कवरील स्थान हे
तुम्ही विंडोजच्या टास्क मॅनेजरमध्ये विंडोज विस्टा, विंडोज 7 किंवा विंडोज 8 मध्ये पाहू शकता। विंडोज एक्सपी मध्ये प्रोसेसचे हार्ड डिस्कवरील स्थान हे टास्क मॅनेजरमध्ये दिसून येत नाही, त्यासाठी तुम्हाला एका वेगळ्या प्रोग्रामचा वापर करावा लागेल। त्या प्रोग्रामचे नाव सिस इंटरनल्स प्रोसेस एक्सप्लोरर असे आहे। हा प्रोग्राम विनामूल्य असून तुम्ही तो इंटरनेटवरून डाउनलोड करू शकता।